नमस्कार। डिमेंशिया हा एक अत्यंत गंभीर आजार आहे, तो पूर्णतः बरा होत नाही। त्याला ब्रेक लावणारी काही औषधं उपलब्ध आहेत, त्याची घसरण कमी करण्यासाठी आपण काही उपाययोजना करू शकतो, पण तरी हा एक न्यूरोडिजनरेटिव्ह आजार असल्यामुळे, पूर्णतः बरा होत नसल्यामुळे कधी कधी आपण एक निराशावादी भूमिका घेतो। पण आता असं दिसून आलंय की काही देशांमध्ये या आजाराचं प्रमाण कमी होत आहे। तसं आपण सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर वेगवेगळे पोस्ट वाचत असतो, त्यातल्या अनेक पोस्टला कुठलाही आधार नसतो। मध्ये एक पोस्ट आले की म्हणे खोबरेल तेलाने अल्झायमर बरा होतो, किंवा तो कसा थांबवायचा, त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय, तर चारदा जीभ बाहेर काढा, दोनदा नाक घासा, अशी काही विचित्र पोस्ट येतात। त्या सर्वांकडे आपण आज लक्ष द्यायची गरज नाही। आपण हे बघूयात की आज जो आपल्याला सायंटिफिक एव्हिडन्स अवेलेबल आहे, आजवर डिमेन्शियात जे काही संशोधन झालं आहे, त्या सगळ्याचा रिव्ह्यू घेतल्यानंतर कुठल्या महत्त्वाच्या बाबी आहेत की ज्या आपण अंगीकारून आपल्याला डिमेन्शियाचं प्रमाण कमी करता येईल, डिमेन्शिया न व्हावा म्हणून त्याचे रिस्क फॅक्टर्स लक्षात घ्यायला हवेत। तर कुठले कुठले रिस्क फॅक्टर्स आहेत की ज्याच्यामुळे डिमेन्शियाची संभावना वाढते? पहिला आहे ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब। ब्लड प्रेशरची ट्रीटमेंट अत्यंत आवश्यक आहे। जर योग्य प्रकारे ब्लड प्रेशरवर नियंत्रण ठेवलं तर हा एक महत्त्वाचा रिस्क फॅक्टर कमी करता येतो। दुसरा रिस्क फॅक्टर आहे महत्त्वाचा, डायबिटीस। भारतात तर जणू डायबिटीसचा सुनामी आला आहे। यात काही जेनेटिक्स कारणं पण आहेत की भारतीय वंशात डायबिटीसची संभावना जास्त असते, त्याबरोबर आपल्या आहारात पिष्टमय पदार्थ मोठ्या प्रमाणात असतात, साखर मोठ्या प्रमाणात असतात, आपण आरोग्याबद्दल जागृत नसतो, तेव्हा डायबिटीस हा एक महत्त्वाचा रिस्क फॅक्टर आहे। ब्लड प्रेशर आणि डायबिटीसची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे। तिसरा महत्त्वाचा रिस्क फॅक्टर आहे ओबेसिटी, स्थूलपणा, मोठापा। पश्चिमेच्या तुलनेने भारतातील पुरुष व्यक्तीसुद्धा मेटाबॉलिकली फॅट असू शकते। पोट सुटणे म्हणजे सेंट्रल ओबेसिटी हा एक रिस्क फॅक्टर आहे। त्यानंतरचा एक महत्त्वाचा रिस्क फॅक्टर आहे स्मोकिंग, धूम्रपान। त्यानंतरचा एक महत्त्वाचा रिस्क फॅक्टर आहे हिअरिंग इम्पेअरमेंट, विशेषतः जर मध्यम वयात 40-50 कर्णबधिरता आली असेल, ऐकायला अडचण येत असेल, तर डिमेन्शियाची रिस्क वाढते। त्यासाठी अगदी सुरुवातीलाच हिअरिंग एड वापरायला सुरुवात करायला हवी। आपल्याला कधी कधी हिअरिंग एड वापरायची लाज वाटते, तशी वाटू देऊ नये। डिमेन्शियासाठी अजून एक महत्त्वाचा रिस्क फॅक्टर म्हणजे मध्यम वयात उतार वयात होणारा डिप्रेशनचा आजार। साधारणतः जगभर आणि विशेषतः भारतात डिप्रेशन पटकन ओळखलं जात नाही आणि त्याच्यावर उपचार होत नाही, तेव्हा मध्यम वयातलं, उतार वयातलं डिप्रेशन ट्रीट करणं अत्यंत आवश्यक आहे। यानंतरचा रिस्क फॅक्टर आहे अल्पशिक्षण, म्हणजे जेवढं जास्त शिक्षण असेल तेवढी डिमेन्शियाची रिस्क कमी होते। पण याचा अर्थ असा नाही
की कोणी 12वी झाला आहे आणि तो आयुष्यभर काहीतरी नवीन शिकतोय तर त्याची रिस्क कमी आहे. पण एखाद्याने पोस्ट ग्रॅज्युएशन केले, PhD केली आहे पण त्यानंतर काहीही नवीन शिकत नाही, हे शिक्षण वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. एखादा सुतार किंवा बागकाम करणारा नवीन नवीन प्रयोग करतो, नवीन नवीन गोष्टी आत्मसात करतो, तर हे जे कंटिन्यूड एज्युकेशन आहे हे आपल्याला डिमेन्शियापासून प्रोटेक्ट करतं. यानंतरचा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे जो भारतीयांना फार लागू होत नाही, तो म्हणजे सोशल आयसोलेशन, एकटेपणा. पण आता हळूहळू बदलत्या समाज रचनेत, विशेषतः मोठ्या शहरांमध्ये, अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे पडत चालले. कधी कधी या ज्येष्ठांना आठवडा आठवडा एकही व्यक्ती भेटायला येत नाही. घरकाम करणारी कोणी व्यक्ती आली तर तेवढी येते. तेव्हा सोशल आयसोलेशन हा सुद्धा एक महत्त्वाचा रिस्क फॅक्टर आहे. त्यासाठी आपण प्रत्येक वेळी कुठल्या तरी सामाजिक कार्यात भाग घेतलाच पाहिजे असं नाही, पण काही मोजक्या व्यक्तींशी तरी आपल्या भेटीगाठी चालू ठेवल्या पाहिजे. एकटं पडणं हा डिमेन्शियासाठी एक रिस्क फॅक्टर आहे. यानंतरचा आणि सगळ्यात महत्त्वाचा, एकंदरीतच मानसिक आरोग्यासाठी हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, महत्त्वाची बाब आहे, ती म्हणजे निष्क्रियता नसावी, शारीरिक निष्क्रियता निष्क्रियता नसावी. सक्रिय राहा, हालचाल करत राहा, व्यायाम करा. शारीरिक व्यायाम, शारीरिक हालचाल जितकी जास्त असेल तितका डिमेन्शियाची रिस्क कमी होते. तर ह्या ज्या 8-9 बाबी मी सांगितल्या आहेत ह्या डिमेन्शियाची रिस्क कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या बाबी आहेत. मी परत एकदा रिपीट करतो, ब्लड प्रेशर, डायबिटीस, ओबेसिटी म्हणजे स्थूलपणा, कर्णबधिरता विशेषतः मध्यम वयातली, डिप्रेशन मध्यम वयातलं किंवा उतार वयातलं, धूम्रपान, कमी शिक्षण, एकटेपणा, कोणी एकटे पडते ज्येष्ठ नागरिक तेव्हा रिस्क वाढते, आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शारीरिक निष्क्रियता डिमेन्शियाची रिस्क वाढवते. जितके तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्रिय असाल, व्यायाम करत असाल, फिरायला जात असाल, कुठलाही व्यायाम असो, कुठलाही खेळ असो, घरातली छोटी मोठी कामं असो, त्यामुळे जितकी शारीरिक हालचाल वाढेल तितकी डिमेन्शियाची रिस्क कमी होते. एवढंच नाही, एकदा डिमेन्शिया झाल्यानंतर सुद्धा डिमेन्शियाचा रुग्णाची घसरणसुद्धा जर कमी करायची असेल तर तो जितका सक्रिय राहील, जितका हालचाल करत राहील, तितकी त्याची घसरण कमी होते, डिमेन्शियाचं प्रोग्रेशन कमी होतं. आपण या सर्व गोष्टी जर पाळल्या, एक चांगली जीवनशैली ठेवली, तर आपल्याला अल्झायमरची, डिमेन्शियाची रिस्क कमी करता येईल. थँक्यू.